नमस्कार मित्रांनो, आज माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ या ठिकाणी सुनावणीबाबत आपण सर्वजण वाट पाहून होतो की काय निकाल येतो. सर्वांची उत्सुकता होती की त्या ठिकाणी आज काय घडलं असेल आणि याबाबत मी सातत्यानं त्या ठिकाणाहून अपडेट घेण्याचा प्रयत्न करत होतो. मात्र कुठल्याही प्रकारच्या अपडेट आज लवकर मिळत नव्हत्या आणि तुमच्यापैकी एका मित्रानं मात्र मला एक मेसेज या माध्यमातून केला आणि आपल्यासमोर त्यामुळे ह्या अपडेट येऊ शकल्या. तर काय अपडेट आहेत आजच्या, तर त्यामध्ये मी टायटल वाचतो आणि त्यानंतर मग आपण वन बाय वन त्या अपडेट बघूया. तर फिजिकल हिअरिंग टू बी हेल्ड ऑन मेडिकल रिजनल 70-30 कोटा इन हायकोर्ट. म्हणजे आता यापुढं जी सुनावणी आहे, म्हणजे आज आपल्याला असं वाटत होतं की काहीतरी निकाल लागेल, परंतु तसं झालेलं नाही. त्याऐवजी माननीय न्यायमूर्ती जे तिथले होते त्यांनी असा एक निकाल दिला आहे. आजचा निकाल म्हणण्यापेक्षा आपण असं एक सजेशन दिलं की आता यापुढं या प्रकरणाचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नाही तर प्रत्यक्ष हिअरिंग होईल आणि त्यासाठी स्पेशल न्यायपीठ देखील स्थापन करण्यात यावं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता काय एक्झॅक्ट म्हटलं त्यांनी आणि काय नाही ते आपण जाणून घेऊया. तर हायलाईट्स म्हणू आपण याला, आणि यामध्ये पहिलाच मुद्दा आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशातील प्रादेशिक 70-30 कोटा रद्द करण्याच्या निर्णयाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल याचिकेवर फिजिकल म्हणजे प्रत्यक्ष हजर राहून सुनावणी होणार आहे. म्हणजे आता ही जी सुनावणी यापुढची असणार आहे ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे असणार नाही. आतापर्यंत तशी ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होती आणि त्यामध्ये जे काही अडथळे येत होते त्याकरता त्यावर उपाय म्हणून आता प्रत्यक्ष म्हणजे फिजिकल त्याची सुनावणी या प्रकरणाची होणार आहे. आणि याकरता विशेष न्यायपीठ स्थापन करण्यासाठी मुख्य न्यायमूर्तींना अर्ज सादर करावा असं याचिकाकर्तीला सांगण्यात आलं आणि तिनं तसा अर्ज देखील केलेला आहे. आता रिसेंट अपडेट जी आहे 70-30 कोट्याची, त्यामध्ये 70-30 प्रादेशिक आरक्षण कोटा रद्द करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाविरुद्ध विद्यार्थिनींनी याचिका दाखल केली होती, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आता या याचिकेवर शुक्रवारला म्हणजे 6 नोव्हेंबर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नागपूर खंडपीठात सुनावणी झाली. आता काही भाग सुनावणीचा त्या ठिकाणी झाला, मात्र काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे न्यायालयाने या प्रकरणावर फिजिकल सुनावणी घेणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करून याचिकाकर्तीला याकरता मुख्य न्यायमूर्तींना अर्ज सादर करण्यास सांगितले आहे. त्यानुसार याचिकाकर्तीने मुख्य न्यायमूर्तींना अर्ज सादर केलेला आहे. आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे येणाऱ्या तांत्रिक अडचणी आणि त्यामुळे आता या प्रकरणाची जी सुनावणी आहे यापुढची ती प्रत्यक्ष रीतीने होणार आहे, म्हणजे फिजिकल पद्धतीने ती होणार आहे. आता याबाबत सरकारचं मत काय आहे, याचिकाकर्तीचं मत काय आहे आणि हा नेमका वादग्रस्त मुद्दा काय, याच्यावर आपण अगोदर चर्चा केलेली आहे. पण पुन्हा एकदा थोडं समजून घेऊ की राज्य सरकारने 7 सप्टेंबर 2020ला प्रादेशिक 70-30 कोटा रद्द करण्याची अधिसूचना जारी केली. आता अर्थातच या विरुद्ध काही लोकांना तो निर्णय बरोबर वाटला नाही आणि म्हणून एका विद्यार्थिनीनं, जिला आपण याचिकाकर्ती म्हणवता, हा निर्णय अवैध, एकतर्फी व समानतेच्या अधिकाराचे उल्लंघन करणारा आणि विदर्भ व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताला बाधा पोचविणारा आहे असं तिनं म्हटलेलं आहे. हा वादग्रस्त निर्णय रद्द करून जुना नियमानुसार प्रवेश प्रक्रिया राबवण्यात यावी अशी विनंती तिने न्यायालयास केलेली आहे. तर अशा ह्या दोन्ही बाजू आहेत आणि या दोन्ही बाजूवर आजचा जो निर्णय होता तो काय होता मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की थोडक्यात आता हे प्रकरण आणखी काही दिवस चालणार आहे आणि त्यामधून काय निष्पन्न होईल ते आपल्याला आता काहीच सध्या सांगता येणार नाही. यामुळं प्रवेश प्रक्रिया मात्र पुढं बाधित होऊ शकते जर हे प्रकरण आणखी काही काळ चाललं तर. मात्र प्रवेश प्रक्रियेचे काही टप्पे सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये आपण काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करणं असेल किंवा चॉईस फिलिंग असेल, कॉलेजेसची प्रिफरन्स फॉर्म वगैरे म्हणतो आपण त्याला, तर हे मात्र सुरू आहे. पुढं काय होईल हे आपण आता सध्या काही सांगू शकत नाही. प्रक्रिया मात्र सुरू झालेल्या आहेत आणि प्रकरण मात्र कोर्टात आहेत. तर काय होईल ते पुढं बघूया. ज्या काही पुढं अपडेट राहतील त्या घेऊन येत राहू आणि अशाच पद्धतीने आपण या चर्चेमध्ये सहभागी होत राहू.
धन्यवाद.